आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. उमेदच्या माध्यमातून शासनाच्या अनेक योजना आहेत त्या आपल्या तालुक्यात राबवल्या गेल्या पाहिजेत. या योजनांतून आर्थिक विकास शक्य आहे. पशुसंवर्धनासहित विविध उद्योग सुरू केल्यास आपण वैभववाडीची बारामती करू शकतो असा विश्वास सभापती सिद्धेश राव राणेंनी व्यक्त केला आहे. पाहूयात. ज्यावेळी सभापती म्हणून मी एक पुरुष म्हणून बसलेलो असताना उपसभापती म्हणून कोलते मॅडम बसल्या. जिपो मतदारसंघाचा जर विचार केला तर 3 जिपो मतदारसंघामध्ये 2 या महिला आहेत आणि 1 हे पुरुष आहे. म्हणजे महिलांची प्रगती हळूहळू तुम्ही राजकारणात पण स्थिरावत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मी ज्या वेळेला आता इलेक्शनच्या काळामध्ये फिरलो, आता प्रशासनामध्ये जे सभापती म्हणून बसलो त्यावेळी त्यावेळी फिरलो, त्या वेळेला ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये गेलो तर खाडे मॅडम आहेत, आमच्या पावले मॅडम आहेत, मानसी वैद्य रावरे मॅडम आहेत, आमच्या सोनाळीचे उपसरपंच आहेत. म्हणजे बऱ्यापैकी ग्रामपंचायतीमध्ये महिला वर्ग आता राजकारणामध्ये पण आपलं नेतृत्व करायला पुढे येतो. ज्यावेळी आता आपण उमेद मारतो म्हणजे आमचे पालकमंत्री नेतेची राणेसाहेब मार्गदर्शन यांचा 23 जूनला वाढदिवस. ते वाढदिवस साजरा करत असताना म्हटलं नवीन कन्सेप्ट म्हणजे जे आमची पूर्ण पंचायत समितीची टीम आणि माझे सर्व सहकारी गटविकास अधिकारी असतील, सहाय्यक गटविकास अधिकारी, आम्ही सर्वजण बसलो. म्हटलं आपण काय नवीन करायचं. तर आम्ही 7 दिवस वेगवेगळे उपक्रम घेण्याचा आम्ही मानस तयार केला. म्हणजे का तर आपल्या शासनाकडनं येणाऱ्या योजना ह्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. ते पोहोचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन काम करावं लागेल. म्हणजे दिव्यांगावर आपल्या विद्यार्थ्यांना काही साहित्य मिळत असतं, ते मिळत असताना ते शिक्षकांमार्फत जातं, कधी पोहोचतं कधी पोहोचत नाही. पण त्या दिव्यांग विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या 6 जणांनी केलं. माझ्या प्रत्येक सदस्याने असू दे किंवा माझ्या प्रत्येक स्टाफने असू दे ते साहित्य पोहोचवण्याचं काम केलं. आणि त्या कुटुंबामध्ये ज्या आम्ही गेलो काही त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावरती असलेलं जे स्मित हास्य होते ते खूप काही सांगून गेलं. कारण ज्यावेळी आम्ही पंचायत समितीमध्ये आलो, ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा पदभार स्वीकारलो, त्यावेळी एक निश्चय केलेला होता की नितेजी राणेसाहेब असू दे, राणेसाहेब असू दे किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू दे, म्हणजे तुमच्या लाडके सर्वांचे देवभाऊ, ह्यांना प्रेरित असलेलं काम आपल्याला आपल्या पंचायत समितीमार्फत करायचं. आणि वैभववाडी तालुका हा पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा असू दे किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये असू दे हा वेगळा कसा दाखवला जाईल. म्हणजे एका युवा नेतृत्वावरती किंवा युवा चेहऱ्यावरती जी संधी दिली जाते त्या संधीचं फलित कसं करावं. म्हणजे आता आमच्या सर्वच टीम म्हणजे आमच्या प्रशासनामधले अधिकारी असू दे किंवा आमच्या पदाधिकारीमधले आमचे पदाधिकारी असू दे, आम्ही सर्वजण युवा म्हणून आम्ही तुमच्यासमोर येतो, तुमचे भाऊ म्हणून आम्ही तुमच्यासमोर येतो. मध्ये आम्ही उमेदची मीटिंग घेतली. उमेदच्या मीटिंगमध्ये मी पूर्ण डाटा म्हणजे 4 वर्षामधला पूर्ण डाटा असू दे आणि तिथं पुढचं आपलं नवीन काम असू दे, म्हणजे 3 क्लस्टरमधलं काम काय करायचं काय नाही. म्हणजे नुसतंच आपण पैसे आणतोय पैसे खर्च करतोय त्याच्या उपाययोजना काय. म्हणजे उद्योजिका बनवणे म्हणजे उद्योजक एक पुरुष हा उद्योजक म्हणजे पटकन बनू शकतो. त्याला लोन कसं मिळवायचं, कसं त्याच्यामध्ये MSMEमध्ये कसं बसवायचं, PM मध्ये कसं बसवायचं, एखाद्या मुलाला कळू शकतं, एखाद्या पुरुषाला कळू शकतं. म्हणजे महिलांना कळायला त्याला वेळ लागतो. कारण त्यांचे असणारे डॉक्युमेंट ह्या कशा पूर्ण करायच्या, ह्या पूर्णत्वास नेऊन ते लोन कसं उचलायचं आणि आपला व्यवसाय पूर्ण कसा करायचा. त्यासाठी आपल्याला असलेली उमेदची टीम, जिल्ह्याची टीम, जिल्हा आपल्या पूर्ण आपण 3 क्लस्टरमध्ये जर आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे तुम्ही बाकीच्या तालुक्यांमध्ये लक्ष द्या, पण माझा तालुका दुर्गम म्हणून गिनला जातो. मला हा तो बदल करायचा आहे. त्याच्यासाठी 3 क्लस्टरमध्ये मला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही मला मीटिंग सांगा, त्याच्यानुसार आपण मार्गदर्शन शिबिरं भरू आणि जी काही लोन आपल्याला द्यायची आहे, जी काय आता आपल्याला स्कीम्स शासनाच्या पुरवायच्या त्या निश्चितच पूर्ण करू. आणि नवीन आपल्याला उद्योग ही जी का बनवायचे म्हणजे आजच्या पालकमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त जो का आता आपण महिला बचत गटाचा मेळावा घेतला त्याचं शीर्षकच असं आहे की मार्गदर्शक उद्योजिका बनवणे. म्हणजे तुमचं टर्नओव्हर वाढवायचं, तुमची आपल्याला आपली बॅलन्स शीट बनायचं. जोपर्यंत महिलेला आपली बॅलन्स शीट समजणार नाही, इन्कम टॅक्स रिटर्न जोपर्यंत आपल्या महिलेला कळणार नाही तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. ज्या दिवशी ज्या महिलेला आपला इन्कम टॅक्स रिटर्न्स कळाला, बॅलन्स शीट कळाली, त्यावेळी त्या कुटुंबाची त्या गावाची प्रगती होईल आणि तालुक्याची प्रगती होईल आणि आपला तालुका कुठेतरी बरोबर तिकडे जाईल. नुसतंच मी आमच्या मागच्या मासिक मिटिंगला कालच्या असाही विषय झाला की नुसती पापड लोणची नको. आता मशरूमसारखे प्रोजेक्ट आहेत, आमच्या शेतीसारखे प्रोजेक्ट आता साहेबांनी ज्या महिलांचा उल्लेख केला की त्यांची शेती तुम्ही बघितली का. तर आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला नवीन उद्योग आणायचे. त्यासाठी आम्हाला बेकरी प्रोडक्ट्स असतील, बाकीच्या अजून कुठलं लागणार असेल, ट्रॅव्हल्ससारखे बिझनेस आहेत ते आम्हाला काय करता येईल.
आणि ब्युटिकला लागणाऱ्या ज्या काय छोट्या छोट्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला काय देत आहे ते करून द्या. आमचे असं म्हणणं नाही की आम्हाला 10 आणि 15 कोटीचा प्रोजेक्ट द्या, आम्हाला लाख रुपयाचा प्रोजेक्ट द्या, पण तो काम करणारा प्रोजेक्ट द्या. काजूसारखे उद्योग आहेत ते आता आपल्या ह्या म्हणजे वैभवडीसारख्या भागामध्ये तर काजूचं उत्पादन वाढत चाललं. देवगडमध्ये होतं, मालवणमध्ये होतं, वेंगुर्ल्याला होतं, पण आता वैभवडीमध्येही काजूचं उत्पादन सरासरी ह्या 3 तालुक्यांमध्ये वैभवडीचं प्रमाण वाढतंय. महिलांना तुम्ही काजू उद्योगाकडे वळवा, महिलांना तुम्ही दुग्ध व्यवसायाकडे वळवा. कारण मी ज्या वेळेला मिटिंग घेतो, ज्या वेळेला आमच्या प्रत्येक डिपार्टमेंटच्या आढावा बैठक घेतो, त्यावेळी मी कायम आमच्या पशुसंवर्धनच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवतो आणि विचारतो की ह्या महिन्याचं पर डे दुधाचं कलेक्शन किती. कारण माझी स्वतःची डेअरी आहे आणि त्या डेअरीमार्फत मी नवीन मुलांना कर्ज उपलब्ध करून वेगवेगळ्या राज्यातील म्हणजे आता आम्ही गुजरातसारख्या किंवा हरियाणासारख्या म्हैशी किंवा दुग्धा जनावरं आम्ही आता इथे आणतो आणि व्यवसाय. पण तोच जर व्यवसाय मुलांकडे करण्यापेक्षा जर महिला वर्गांकडे वळाला तर त्याचं दुधामधनं जे उत्पन्न आहे ते वाढू शकतं आणि निश्चितच आपण बारामतीलाही फाईट करू शकतो. मला पहिल्यापासून असं की बारामतीला आम्ही जातो, आमच्या महिला किंवा आमचे पुरुष हे आमच्या कोकणामध्ये राहून वैभववाडीमध्ये आमच्या शेती किंवा दुग्धाच्या बद्दलचे प्रोजेक्ट राबवले पाहिजे. आणि एक दुसरी गोष्ट आहे की आता तुम्ही अंडी किंवा कुक्कुटपालनसारखे व्यवसाय करता, जर तुम्ही बघायला गेलात तर बारामती ॲग्रो म्हणजे जी रोहित पवारांची प्रायव्हेट कंपनी आहे, पण तिचे जी फर्म्स म्हणजे तिचे जे युनिट वाटले गेले ते प्रत्येक महिलेच्या नावावरती. कारण मी पुण्याला होतो, पुण्याला असताना मी त्या पूर्ण गोष्टींचं ऑब्झर्वेशन केलं की ते नावावरती बारामती ॲग्रोमध्ये चालवणारं जेंट्सच आहे, पण ते नावावरती महिलांच्या आहे. आणि ती बारामती ॲग्रो काय करते तर ती म्हणजे आपल्या त्यांच्या इथे ते तयार होणारे कुक्कुटपालनाबद्दलची अंडी किंवा जे काय ते महिलांमार्फत वाटप म्हणजे महिलांमार्फत विक्री केली जाते. तसंच आपण उमेद ज्यावेळी मार्ट काढतो त्यावेळी आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही बारामती ॲग्रो टाईपमध्ये उमेद ॲग्रो किंवा सिंधुदुर्ग ॲग्रो अशा नावाचे एक फर्म तयार करा, जेणेकरून त्याची युनिट त्याची फ्रँचायझी प्रत्येक तालुक्याच्या मध्यभागी असते. म्हणजे आठवडी बाजारसारखा जर कणकोलीमध्ये जर होत असेल तर सिंधुदुर्गमध्ये उमेदसाठी किंवा महिलांच्या बचत गटांसाठी एक आठवडी बाजार होणं गरजेचं आहे. आणि तो जर पंचायत समितीमध्ये आम्हाला बरोबर निश्चितच आम्ही त्या गोष्टी स्वागत करू. कारण प्रत्येक महिलेला म्हणजे याच्या पाठीमागे महिला या पंचायत समितीमध्ये येत नव्हत्या किंवा महिला या नगरपंचायत तर त्या ग्रामीण भागातल्या संस्थांमध्ये ग्रामपंचायतपर्यंत जायचं, उमेदच्या ऑफिसपर्यंत जायचं, म्हणजे त्यांच्या ग्रामसंघाची जी तुमची ऑफिस आहे तिथपर्यंत. पण पंचायत समितीमध्ये हा मेळावा घेण्यामागचं एकच कारण होतं की आमचे जे काय अधिकारी त्या अधिकाऱ्यांना ह्या महिला वर्गाची ओळख असावी. इथे आल्यानंतर त्यांचं उमेद सोडून दुसरी जी काही कामं आहेत त्यांचे लाभामध्ये कुठे गोष्टी आहेत त्यांच्या पूर्ण ओळख. कारण एक भाऊ म्हणून आणि मी असू दे पालांडे साहेबांचे लोक भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी उभ्या, तसेच आमच्या तिन्ही पण महिला असू दे त्यांच्या बहिणी म्हणून त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळे आपल्याला इथून पुढे एकत्र काम करायचं आहे. मी परवा उमेदच्या मिटिंगमध्ये काय जर बोललो असेल फक्त ते शिस्तीसाठी बोललो, कारण आपल्याला हे राबवले ते कशा पद्धतीने राबवले, नवीन पद्धत काय आणायचे, नवीन आराखडे कसे तयार करायचे ह्याच्यासाठी बोललो. काही गोष्टी ह्या कठोरपणे प्रशासक म्हणून ज्यावेळी आपण एखाद्या तालुक्याच्या किंवा एखाद्या प्रमुख पदावरती बसतो त्यावेळी आपल्याला कठोर भूमिका पण बजावावी लागते आणि आपल्याला आपल्यामधली नरमाई पण दाखवावी लागते. पण नरमाई कधी तोंडावरती दाखवू नये, ती मनात असावी. आणि ती आणत असताना तुम्ही वेगळा समज करून घेऊ नका की आम्ही तुमची चौकशीच लावली, चौकशी वगैरे काय लावलेली नाही. आम्हाला फक्त माहिती घ्यायची आहे. माहिती घेऊन आपल्याला नवीन काय आणायचं आहे, नवीन आपल्याला उद्योगधंदे काय आणायचे आपल्याला ते बघितले पाहिजे. त्यामुळे तुमचं असलेले लाडके भाऊ कधी तुम्हाला त्रास देणार नाही. तुमच्यासाठी 100% आम्ही एनी टाईम 24/7 आम्ही तुमच्याबरोबर अवेलेबल आहोत. जसं ॲम्ब्युलन्स किंवा डॉक्टर हा 24/7 अवेलेबल असतो, वेलनेस जसं अवेलेबल आहे तसं आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तुम्ही फोन करा, तुम्हाला लागणारी प्रत्येक गोष्ट इत्याची राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केली जाते. राणेसाहेबांचं स्वप्न दरडोई उत्पन्न वाढवलं पाहिजे. जर दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर ते आपल्या महिलांपासून म्हणजे प्रत्येक घरातल्या महिलेपासून ते वाढवलं गेलं पाहिजे. कारण महिला हीच सगळं सेविंग काय करायचं. कारण लहानापासून माझी आई आज पहिल्यांदा म्हणजे हे शक्य कशामुळे झालं, माझी आई माझ्यासमोर पहिल्यांदा म्हणजे पदावरती बसल्यावर पंचायत समितीमध्ये पण पहिल्यांदा आली. मी सभापती झाल्यावरती कधी आली नव्हती, पण आज आली आणि आज एवढ्या सगळ्यांसमोर बोलली. कारण ती बचत गटामध्ये तुमच्याबरोबर काम करते. हे एक बेनिफिट आहे की माझी आई माझ्यासमोर बोलली. म्हणजे कधी आमचं व्यासपीठ कधी राजकीय व्यासपीठ कधी ती आली नाही राजकीय व्यासपीठावर आमचं कधी तिने प्रचारही माझी वहिनी म्हणते माझ्या वहिनीबरोबर ती फिरली असेल, पण माझ्याबरोबर कधी ती म्हणजे राजकीय व्यासपीठावरती कधी 2 शब्द ती बोललेली नाही. पण आज महिलांसमोरच व्यक्त होऊ शकतात
हे त्या तुमच्या सगळ्या महिलांमध्ये घेण्यासाठी आता आमचे सभापती मॅडम पटकन बोलले, आमची वहिनी बोलत नव्हती, आज एवढं कसं काय बोलली मी लगेच लोकेशनवर मेसेज केला, वहिनी बोलायला शिकली. म्हणजे हे एक आहे की बचत गटांमधल्या महिला बोलतात, जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत तुमची आर्थिक प्रगती होणार. मगाशी आम्ही 2 मिनिटं माहीत त्याच्यासाठी देत होतो की तुम्ही तुमच्यामधल्या गोष्टी सांगा, तुम्हाला जे काय पाहिजे ते सांगा. आपण